अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। 4 डिसेंबरला मालवणमध्ये नौसेना दिन साजरा केला जाणार आहे। कार्यक्रम स्थळाच्या समोर असलेल्या ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ल्याला विद्युत रोषणाईने सजवण्यात आलं आहे। लेझर लाईटचा वापर केल्यानं अंधारात किल्ल्याचं सौंदर्य उजळून निघालं आहे। पाहूयात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।